नमस्कार मित्रांनो, आज आपल्या लाईफलाईन सर्व्हिसेसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या इथे आली आहे इनोवा, टोयोटा इनोवा. तर आज या गाडीचा प्रॉब्लेम काय आहे, याचे जे स्टड आहे, चक्का जिथे टायर फिट होतो हे स्टड तुटलेले आहेत. तर आज याला आपण कसं काय करू ते बघूया. खोलून याला कसं फिट करायचं आणि हे दोन नट कसे लावायचे ते आज बघूया. हे काम करताय आशिष भाऊ, आपले सेकंड मेकॅनिक. जॅक लावत आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांना पाठवा, जेणेकरून आपल्या सर्व्हिस सेंटरला भेट देण्यात येईल. जॅक कुठे लावताय हे पण बघून घ्या. गाडीला चेचिसला हे प्रॉपर काही लोकांना माहीत नसते जॅक कुठं गाडी जे चालवतात त्यांना प्रॉपर याच्या गाड्यांना कुठं लावायचं असते. टायरचे नट ढिले केले आहेत. तर जॅक चढून टायर बाहेर काढण्यात येईल. गाडीत काय प्रॉब्लेम असेल आपल्या सर्व्हिस सेंटरवर घेऊन या, ज्यांच्याकडे गाड्या फोर व्हीलर असेल. पण त्या गाड्यांच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन काढूया. आपल्याकडे इनोवा आलेली आहे. आपल्या सर्व्हिस सेंटरवर सर्व प्रकारचे कामे होतात. वॉशिंग, सर्व्हिसिंग, ग्रीसिंग, स्कॅनिंग, कम्प्युटराइज स्कॅनिंग पण होते. कोणता फॉल्ट आहे. आज जनरली सर्व गाड्या सेन्सरवाल्या आल्या आहेत, तर त्याच्यामुळे आपल्याकडे स्कॅनर पण अवेलेबल आहे. कम्प्युटरवर आपल्याला माहीत होईल की गाडीमध्ये कोणता फॉल्ट आहे, गाडी बंद झालेली आहे, कोडिंग आहे, ECU लॉक झालेला आहे. ऑइल सर्व्हिसिंग, अलाइनमेंट, बॅलेन्सिंग, पंचर रिपेरिंग, वॉशिंग, वॅक्यूम या सर्व प्रकारची कामे जनरल वर्क आपल्याकडे आहेत. टायर बाहेर निघाला, काढून आता याला खाली ठेवत आहे सेफ्टीसाठी. टायर खाली यासाठी ठेवावा लागतो की जॅक बाय चान्स खराब झाला असेल किंवा अनबॅलेन्स होऊन जर गाडी खाली आली तर त्या टायरवर गाडीला तेवढं हानी होणार नाही. बघूया आता आपले मिस्त्री काय खोलतात. आशिष मिस्त्री आपले पाणी आणायला गेले आहेत. आता कितीचे पाणी लागते आता ते आणणार. काय तर त्याला ओपनिंग करणार पूर्ण खोलून. मग आशिष भाऊनी पाणी आणलेले आहे. बघूया. आशिष भाऊ कॅलिबर चे ब्रेक पॅड, पिस्टन आतमधल्या बाजूला, कॅलिबर चे पिस्टन ते मागच्या बाजूला करतात, जेणेकरून ते पिस्टन मागे घेतल्याने कॅलिबर चांगल्या प्रकारे निघू शकेल.
कारमध्ये AC पण भरल्या जाते आपल्याकडे, कोणत्या पण प्रकारच्या गाड्यामध्ये. कॅलिबर बाहेर काढताना आता आशिष भाऊ
इथे आपले आशिष भाऊ कॅलिबर फिटिंग करत आहे, 2 नट लावत आहे. त्याच्यानंतर टायर लावण्यात येईल. टोयोटा इनोवाचे स्टड टाकून आपण टायर फिट करत आहोत फायनली. आपल्या लाईफलाईन सर्व्हिसेसमध्ये. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि एकदा तरी आपल्या लाईफलाईन सर्व्हिसेसमध्ये भेट द्या. आपल्या 4 व्हीलर गाडीला घेऊन या आणि आपली सर्व्हिस करून घ्या. आपला पत्ता आहे वरोरा रोड, फॉरेस्ट ऑफिस समोर, लाईफलाईन सर्व्हिसेस चिमूर. एकदा तरी भेट द्या आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.